संभव फाउंडेशनच्या वतीने गरजू पालकांना धान्य तसंच किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं. शनिवारी VXL लर्निंग सेंटरचे कोऑर्डिनेटर गोपाळ जागीरदार यांच्या वाढदिवसानिमित्त संभव फाउंडेशनच्या वतीनं गरजू पालकांना धान्य आणि किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी संभव फाउंडेशनचे शांतीसागर कांबळे, सूर्यकांत बोराडे, VXLच्या सुनीता वैद्य, गोपाळ जागीरदार तसंच शिक्षक पालकांची उपस्थिती होती. कोरोनाचं संकट ध्यानात घेत संभव फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. गोपाळ जागीरदार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संघटनेनं गरजू पालकांना धान्य आणि किराणा साहित्याचं वाटप केलं. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतं. नियोजन इकडं तिकडं झालेलं आहे, पण त्याला काही इलाज नाही. त्याच्यासाठी काहीतरी थोडीशी मदत म्हणून किंवा मदत नाही सहकार्य एकमेकांना असं म्हणून की यांच्या संस्थेने काही हे किट आपल्यासाठी वाटप करायला आणलेले आहे. सध्या आम्ही संभव फाउंडेशनच्या माध्यमातून आहे. सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा या ठिकाणी खूप साऱ्या अशा गोष्टी करतो, म्हणजे धान्य वितरण म्हणा, अवेअरनेसची कामं, कारण लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे. काही जरी गेलं लोक उपाशी मरत नाहीत, पण लोक अज्ञान आहेत, लोकांमध्ये खूप अज्ञान आहे, या त्यामध्ये वाढचं आहे. तर आमचा एकच प्रयत्न आहे की लोकांनी शहाणं बनावं, समजूतदार बनावं आणि आम्ही मदत करतो.